20 वर्षाचे जुने हे प्लेट्स आहेत. ह्याचे कप्स कुठे गेले, कुठले का? अमाऊंट बघत नाही ती कधी. 800 रुपयाचा तिने मील ऑर्डर केला बाईसाठी. त्याच्यामध्ये पिझ्झा होता. ते बाटल्या पण पाठव. पप्पांचा आणि तुमचा जन्म कुठे झालाय? नमस्ते सर्वांना. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आज आम्ही तुम्हाला एक स्पेशल रेसिपी दाखवणार आहे स्पेशल माणसाकडून, म्हणजे आमच्या भाई काकांकडून. आणि आता भाई काका बनवतात आहे आमच्यासाठी एकदम सुंदर प्रकारचा शिरा. त्यासाठी इथे आम्ही घेतलेलं आहे साजूक तूप. बरोबर? बापरे, एवढं थोडं टाकणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो आमच्या घरी साजूक तूप कोणत्या डब्यात ठेवला जातो आणि किती आहे बघा. भाई एवढा आहे का अजून आहे? एवढाच आहे. बापरे, किती असेल तरी? हा किती 3 किलो का किती घेतलेलं? बापरे, खूप झालं ना. हां, आणि इथे आम्ही आता टाकलेलं आहे साजूक तूप. त्यासाठी भाईने काय काय साहित्य रेडी केलेलं आहे. इकडे आपला रवा आहे जो भाजायचा आहे का भाजलेला आहे? भाजायचा आहे. आणि इकडे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत वेगवेगळे. आणि इकडे काय घेतले? वेलची. ओके, तर एवढ्यात आपला शिरा होणार. आणि घ्यायचे साखर घ्यायची. चला, इकडे आपलं आता साजूक तूप तापलेलं आहे. ह्याच्यानंतर तुम्ही काय करता? क्या बात आहे. रवा तरी आपल्याला भाई रवा भाजायला किती वेळ लागतं? 10 मिनिटं. आणि तुम्हाला तेच सांगायचं, आमच्या घरी सर्व शेफ आहेत. A to Z ABCD 1 2 3 4 सर्व शेफ आहेत. आणि आमचे पाठचे शेफ बघा कुठे चालले आहेत. शुभांगी शेफ कुठे गेले? शॉर्टकट मध्ये भाई शिरा बनवतात. शॉर्टकट मध्ये? चला, तो पण तुम्ही शॉर्टकट मध्ये राऊंड मारा. तिकडे रवा भाजायचा कार्यक्रम चालू आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सर्व बाकीचे दाखवतो. हे बघा, इकडे आमची दिलू पिल्लू झोपलेली आहे. दिलू, हे बघा कशी आळस काढते बघ. आणि आता संध्याकाळचे 5:30-6 वाजायला आलेत. ठीक आहे. आणि आता इकडे भाई काका आपले रवा भाजत आहे. तुम्हाला एक सांगायचं आहे, काकांच्या हातचा पण शिरा एकदम सुंदर आणि एकदम छान होतो. म्हणून आपण पण बघूया आणि व्हिडिओ रेकॉर्ड करूया, ब्लॉग करूया. म्हणजे पुढे मागे जर मला बनवायला वाटलं तर ही रेसिपी बघून आम्ही बनवू शकतो. सुगंध आला ना जरासा त्याला, आणि लालसर झालाय बघा. चला, आता आपण हे सर्व एका ह्याच्यात काढून घेऊया. ओके, चला आता नेक्स्ट स्टेप काय भाई? इकडे गॅस आपला स्लो ठेवला आणि आपण इकडे 1 ग्लास इकडे तर मला वाटतं पाणी टाकतो. ओके, आपण शिरा वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. आपण दुधामध्ये बनवू शकतो, आपण पाण्यामध्ये बनवू शकतो, किंवा आपण कॉम्बो मध्ये बनवू शकतो. दूध पाणी दोन्ही टाकून. म्हणजे तुम्ही दूध टाकून नाही बनवत? दूध हवं आहे? नको ना, तुम्ही रेग्युलर बनवताना तसंच बनवा. दूध नको नाही. हां, आणि बरोबर दूध गारा टाकत आहे, कारण मम्मी दुधाची वस्तू जरा कमीच खाते. बरोबर आहे ना? हां, आता वॉकिंग करते पण जरा टायमर लावून द्या, म्हणजे कसं आपल्याला पण समजतं. ओके, पाणी आपल्या उकळी आली पाण्याला, आणि त्याच्यामध्ये आपण टाकतोय आता बदाम. तरी आपण बदाम किती घेतोय भाई? 10-12. ओके, आणि त्याच्यात आपण टाकतोय आता मनुका. ओके, आणि वेलची किती घेतली आपण? 7. ओके, आणि ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? त्याला उकळी आल्याची मग साखर टाकतो. ओके, साखर किती प्रमाण टाकायची आपल्याला? साखर कुठे आपली डब्यात आहे साखर. आणि भाई कसे असेच अंदाजाने टाकतात, तरी आपण बघूया किती चमचे टाकतात. गोड हवा आहे ना? हां, गोड हवा आपल्याला. तरी किती चमचे टाकता तुम्ही? 4 चमचे टाका. तुम्ही जसे बनवताना तसंच करा. आणि इकडे मम्मीसाठी मी टायमर पण लावलेला, 10 मिनटं वॉकिंग केली पाहिजे. 3 4. ओके, आता 4 चमचे साखर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं? आता थोडा वेळ उकळी होते, अजून काय साखर बिल्ड करू दे ना. साखर डिझॉल्व्ह झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस दिसणार आहे. तोपर्यंत तू हे हातात घे. बाहेर जातेस? नाही, ती काय साईडला व्हायला अशी जातेस बाहेर. आणि आता आपण जो भाजलेला रवा आहे तो आपण त्याच्यात टाकणार आहे. बरोबर? छान. भाजलेल्या रव्याचं कसं आपला कलर पण चेंज होतो ना. तुम्हाला खाण्यामध्ये सर्वात जास्त काय आवडतं? व्हेज आवडतं का नॉन व्हेज आवडतं? शाकाहारी, मांसाहारी, मटन, चिकन, मासे काय आवडतं तुम्हाला जास्त? दोन्ही आवडतं. पण सर्वात जास्त काय आवडतं? आता इकडे परत साजूक तूप घेतलेलं आहे आपण. आता वरतून पण आपण साजूक तूप टाकतो का? ओके, म्हणजे त्याला ते जरा असं टेक्स्चर चांगलं आहे. खायला सर्वात जास्त काय आवडतं? व्हेज. व्हेजमध्ये काय? आणि समजा तुम्हाला बाहेर फिरायला नेलं तर तुम्हाला बाहेरचं काय आवडतं खायला?
होतं असं. आता आम्ही गावी होतो बघा भाई, हा. तेव्हा ताई तुम्हाला काय ऑर्डर करायची? काही काय पण खायला पाठवायचे पिझ्झा बिझ्झा. पिझ्झा पाठवायची. पिझ्झा, बर्गर आणि अजून काय काय पाठवलं ताईनी? हे जेवण पाठवायचे. जेवण पण पाठवायची ना? ताईने काही हे केला पाठवत राहायचे ना काय ना काय. विचारायचे. ताई नेहमी कॉल करून भाईला विचारायची की तुम्हाला काय खायला पाहिजे. मग तिकडून आपली ऑर्डर स्विगी झोमॅटोने प्लेस केली की बरोबर आपल्या विक्रोलीच्या त्या घरी यायचं. बरोबर. मी पण बाबूला बिबूला घेऊन जायचो बिस्किट पुडा. हा ना. तुम्ही पण आधी जेव्हा पण भाई इकडे असायचे, आपण होमस्टेला बिझी असायचो ना, तेव्हा भाई इकडे असायचे, तर भाई पण ताईच्या घरी अपडाऊन करायचे, बाबूला घ्यायचे. हां. आणि इथे बघा शिऱ्याचं टेक्स्चर बघा किती छान वाटतंय. वा वा, मस्त वाटतंय एकदम छान. हां, काय बोलतेस? येस, लास्टला पण तूप टाकलेलं आहे त्यांनी व्यवस्थित. आता तुझे किती मिनटं झाली? आता झाकण ठेव जरा. किती पण झालं तरी हेड शेफ बोलणारच मधी. आता मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, उद्या मी एक रेसिपी बनवणार आहे, पण मी बनवताना बब्बी मध्ये येणारच. आधी सांग ना. चांगली गोष्ट आहे की आपल्या घरी म्हणजे कसं सांगितलं की ते लोक कुठे गेले ना फिरायला, कुठे मला बोलले काय करू नको संडेला. आणि तिला आठवण पडली की तुला माहिती का 2-3ला दिनेश होता ना, 5ला बिर्याणी आली. तर बिर्याणीवाला कुठे गेला माहिती काय? तिकडे गेला. बिर्याणी तुमच्यासाठी ऑर्डर केली ताईनी? हा मोठा पॅकेट होता. एवढा मोठा पॅकेट मग खाल्ला की नाही? खाल्ला. किती दिवस खाल्ला काय बिर्याणीचं बाकी? आल्यावरती खाल्ला. मी आमलेट आणि पाव खाल्ला ना. मला वाटतं जेवण करू नको. चिकन होता, 2 तऱ्हेची होती. आणि तुम्हाला ना मी एक सांगतो हा, भरपूर पाठवलं. मग मी ताईची सवय सांगू का मी सर्वांना? पैसे बघणार नाही कितीचे आहे. नाही भाई तुम्हाला तो पिझ्झा काय किती मोठा असायचा? तुमचा पिझ्झा मोठा असायचा ना? पिझ्झाचे 850 का 900 रुपये झाले. बापरे. ताईला एक आणि त्याच्यामध्ये काय नुसतं पिझ्झा नाही, मग गलासचे पॅकेट नाही काय हा ग्लास. ते गुलाबजाम. तुम्हाला एक सांगतो, एक वेळा मी पार्टी पुढे बघतो, म्हणजे माझ्यासाठी पण. ताई जेव्हा ऑर्डर करते ना भाईसाठी स्पेशली, नाही विचारते पण तेव्हा काय ते पाहिजे, काय अमाऊंट पाहिजे. बघत नाही ती कधी. 800 रुपयाचा तिने मील ऑर्डर केला भाईसाठी. त्याच्यामध्ये पिझ्झा होता ते अंड्याच्या बाटल्या पण पाठवल्या. आणि ड्रिंक पण होती ना भाई त्याच्यात, काहीतरी पियायचं. ज्यूसच्या बाटल्या. बापरे, मजा आहे मग. म्हणजे एवढा पिझ्झा कशाला छोटा पाठव ना, बोलतो राहून दे ना, परत असं फिरून खाव. पिरूट नका ठेव. हा ना. आता भाई किती झाला असेल शिरा आपला? अजून किती वेळ आपल्या शिऱ्याला? असेल आता. झालं असं. झाला? क्या बात आहे, वा. आणि सुगंध आलेला शिऱ्याचा एकदम मस्त है ना. चला आता जरा त्याला राहू दे ना असंच. ओके. आणि तुम्हाला आता बरोबर 2-4 मिनिटांनी आम्ही सर्व पण करून दाखवू तुम्हाला. आताच काढताय का? नाही ना. नाही काढत. हा, थोड्या वेळाने सर्व पण करून दाखवू आणि तुम्हाला टेस्ट पण करून दाखवू की आपली शिरा रेसिपी कशी झाली. आता थोडेफार प्रश्न मी भाई काकांना विचारतोय. काय प्रश्न ना, मी ते एक एकदम इंटरेस्टिंग प्रश्न आहे, ते पण मला मम्मीने सुचवलेला आहे. आणि कोणता प्रश्न आहे ते मी आता विचारतो, पण भाई काकांना जरा बोलव इकडे. भाई इकडे या. आणि तुम्हाला पण कुठे आमचे भाई काका बाहेर दिसले, इकडे तिकडे जातात ते फिरतात, पण तर तुम्ही त्यांना हाय हॅलो करू शकता, त्यांच्याशी भेटू शकता, त्यांच्याशी बोलू शकतात. ते पण एकदम मस्तपैकी तुमच्याशी बोलतील. माझा प्रश्न असा आहे की भाई, तुम्ही सर्वात आधी डान्स ऐकलात काय? सर्वात आधी डान्स तुम्ही कुठे केला होतात आणि कधी अगोदर केला होतात कधी डान्स? कुठे लग्नाला जायचं, कुठे लग्नात जायचं करायचे कुलाब्याला. हां, आता मी विचारतो भाई, पप्पांचा आणि तुमचा जन्म कुठे झालाय? कुलाब्याला ना. लहानाच्या मोठा आम्ही कुलाब्यालाच झालो ना. अरे बाप रे, म्हणजे एवढ्या पॉश ठिकाणी. किती गॅग होतो माहिती काय? किती? आम्ही 5 ते 5, 10 आणि 17 माणसं होतो आम्ही. म्हणजे एका रूम मध्ये? बाप रे. एका घरात 17 माणसं. एका घरात 17 माणसं. प्रत्येकाचं ना. मम्मी डान्स करायचे भाई, कुठेतरी अशी लग्नात बिग्नात जायचे ना. आणि सर्वात जास्त डान्स कुठे आणि कधी केला असेल तर माझ्या लग्नात हळदीला. तुम्ही हळदी व्हिडिओ बघा, शुभांगी कीर, पप्पू काजल वेडिंग किंवा हळदी, पप्पूची हळदी, शुभांगी कीर हे सर्च करा. ते व्हिडिओज एवढे व्हायरल झाले होते, एवढे एक दिवसात 3-3 लाख पर्यंत पोचायचे ते. आता रेसिपी आम्ही तुम्हाला सर्व करून देतो. परत एकदा इव्हनिंगचं तुम्हाला बाहेर दाखवतो की छान वाटतं बघा टॉवर्समधून. आणि आपली ही 23 माळ्याची बिल्डिंग आहे आणि आपण एकदम टॉप फ्लोअरला आहे बघा. आणि त्यानंतरच आता मोबाईल दाखव. 10 मिनटं झाली तुझी? झाली. किती मिनटं झाली दाखव? 15 मिनिटं झाली.
15 मिनटं नाही झाली आता, ते सेकंड्स आहेत ते 11, 10, 9 सेकंड, म्हणजे 10 मिनटं झाली तुझी बरोबर. तरी कर वॉकिंग अजून, जोपर्यंत शिरा येत नाही तोपर्यंत. आणि इकडे बघा, क्या बात आहे. वा, आपल्या चौघांसाठी शिरा, क्या बात आहे. 4 प्लेट बरोबर झाले ना भाई, एक नाश्त्याप्रमाणे बरोबर झाला. आता याच्याबरोबर चहा घ्यायचा आणि मस्तपैकी नाश्ता करायचा. मी नाही खाल्लंय ना बाई केलेलं शिरा. नाही अजून नाही खाल्लेला आहे. एकदम सुंदर, आईच्या हातचा शिरा म्हणजे एकदम सुंदर, एकदम छान. आणि ह्या प्लेट्सबद्दल पण तुम्हाला सांगायचं आहे, हे किती नवीन काय किती जुने प्लेट्स आहे सांग. किती जुने आहेत, किती वर्ष झाली असतील खूप वर्ष झाली, 20 वर्ष झाली. भाई? किती वर्ष झाली असतील भाई? बरेच 20 कप पण वर्ष होते. आहेत. कप बशी, हे पूर्वीचे जे कप बशी होते, म्हणजे आपण कप बशीच्या प्रमाणे आपण चहा पियायचो. काचेचेच कप आले. 20 वर्षाचे जुने हे प्लेट्स आहेत. ह्याचे कप्स कुठे गेले, फुटले का? कप गेले, कप राहतात. कप फुटले ना, म्हणजे ते प्लेट बघून मला आता आठवलं. चला टेस्ट करूया का? चला, इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे आणि आपण आता सर्व पण केलेलं आहे. आता टेस्ट करून दाखवूया. चला, आता भाईची रेसिपी आहे, मम्मी तू पण टेस्ट कर आणि आपण पण आणि टेस्ट बाईला करूया. अजून एक तुम्हाला सांगते, बाईला आहे ना कधी पण, म्हणजे माझी तब्येत ठीक नाही होती ना तेव्हा, मी बाईला कधी पण बोलायची रात्री शिरा करा. हा काय? आणि तू खायचा तुला पाहिजे तेव्हा मग तू पण सांगायचं ना, हो, कसा पण होऊ दे शिरा, पण पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणजे रात्री काय व्हायचं, भूक लागली ना, मग काय ऑप्शन घरी, तर शिरा बनवा हा. असं. तर भाई बनवून पण द्यायचे. आणि हीच सवय मला सुद्धा होती पहिली, पण जेव्हापासून हेल्थ कॉन्शियस झालं तेव्हापासून मागायची बंद केली मी. नाही तर मी कधी पण मध्यरात्री उठून खात नाही. मम्मी मला शिरा दे. पण आता मी जास्त गोड खातच नाही, गोड नाही खात. गोड खायची सवय गेली आहे. आमच्या घरी गोड खाणारे कोण कोण भाई? पप्पाला गोड खायची. लय ना, हा. खूप म्हणजे खूपच खायचे गोड. चला, आता आपली रेसिपी रेडी आहे, एवढीच सुंदर प्रकारे बनवलेली आहे आणि एकदम मस्त नरम नरम. आणि शिरा म्हणजे गरम गरम खायला खूप मजा येते. हो, गरम आहे. इकडे आता घेतलेलं आहे, गरम आहे ना. गरम आहे. ओके, वा वा वा, एकदम छान. आणि हा एक काजलला देऊन आहे, जावा. ठीक आहे. आणि इथे भाई काका तर गेले तिकडे. चला, मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो. एकदम मस्त मम्मी. मस्त झालंय ना? प्रसाद असं वाटतं सत्यनारायण पूजेमध्ये कसं प्रसाद देतात, हा. एकदम टेस्टी. खाऊन बघ जरा, मस्त ना भाई. इकडे या. गोड पण मस्त झालाय. गोड मस्त झालाय एकदम. शिरा एकदम मस्त झाला, एकदम छान. वा वा, क्या बात आहे. फुललाय पण मस्त. म्हणजे जसे लेडीज शेफ असतात तसे आपले पुरुष शेफ पण लेडीज शेफला पण पार्टी सोडतात. हा. एकदम भारी आणि एकदम मस्त झालेलं, एकदम ऑथेंटिक, एकदम घरगुती. चटणी बनवतात ना, ती तुम्हाला रेसिपी भाईकडनं दाखवते. असे कोणकोणते आपले आहेत घरातले वस्तू खाण्यामधले जे भाईच्या हातात ना जास्त, म्हणजे बनवून एकदम त्यांच्या हाताने जरा चांगलं वाटतं आपल्याला खायला. तर त्यामध्ये टोमॅटोची चटणी येते आणि टोमॅटोची चटणी चांगली करतात. आणि काय मच्छीचं काढून वगैरे करतात. मच्छी, मटण, चिकन सर्व करतात पण. आणि तुम्हाला सांगतो, कधी-कधी जरा मीठ कमी असतो. हां, कधी कधी मीठ कमी का असतो, कारण मी सांगितलं आहे की मम्मीला घरी मीठ कमी पाहिजे म्हणून मीठ कमी टाकतात. ते बाहेरच्या शॉपिंगपासून पूर्ण घर हँडल करण्यापासून एक ऑल ओव्हर सर्व करू शकतात, बरोबर. आणि दिलची देखभाल करतात. दिल आणि हे भाई बेस्ट फ्रेंड आहेत. हा. भाई दिलशिवाय राहू नाही शकत, दिल भाईशिवाय राहू नाही शकत, असं झालं ना. आमची दिल बघितलं तर दिल आमची इकडे आहे. पिल्लू बोल आता, बाय बाय बोल. बाय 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 बाय. हां, वाज घे शिराचं वाज घे. बाय बाय. चला, सर्वांनी शिरा रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमची ब्लॉग प्लस रेसिपी कशी वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा चॅनलला, बरोबर. चॅनलला. चला भाई, बसा तुम्ही खायला, बसा. सबस्क्राईबर पण आपले वाढले पाहिजे. होमस्टेमध्ये यायचं आहे ना, हां. म्हणून सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि होमस्टेमध्ये लवकर या. आणि जे कोणी सबस्क्रायबर असतील त्यांना होमस्टेमध्ये स्पेशल डिस्काउंट देऊ. आणि जे सबस्क्रायबर नसतील त्यांना डिस्काउंट मिळणार नाही. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्रिप्शन करणं एकदम फ्री आहे, त्याचे काही पैसे लागत नाही. ठीक आहे, बाय बाय.